अर्पित, अंशुल, सोनिया आणि विजय हे चौघेही खास मित्र. नुकताच फ्रेंडशिप डे पार पडला तेव्हा खास सेलिब्रेशन करता आले नाही म्हणून कॉलेजला बंक मारून या चौघांसोबत त्यांचे आणखी दोन मित्र नागपूर जवळील सावनेरच्या वाकी परिसरात सहलीला गेले. मात्र सहा मित्रांपैकी या चौघांची ही सहल अखेरची ठरली, कारण सहलीला गेलेल्या सहा जणांपैकी चौघे कन्हान नदीच्या डोहात बुडून मृत्युमुखी पडले. ही घटना दुपारी 3 वाजताच्या सुमारास घडली. यात एक विद्यार्थिनीचा समावेश आहे. सायंकाळी 6 वाजताच्या सुमारास त्यांचे शोध कार्य सुरू करण्यात आले, मात्र अंधार होईपर्यंत शोधकर्त्यांच्या हाती काहीही लागले नाही. 18 वर्षीय विजय ठाकरे, 17 वर्षीय सोनिया मरसकुल्हे, अंशुल बघेल आणि अर्पित कहाळे अशा बुडालेल्यांची, तर 18 वर्षीय साक्षी कनोजे व मुस्कान राणा अशी बचावलेल्या विद्यार्थिनींची नावे आहेत. आता नेमकं घडलं काय ते जाणून घ्या. मृतकांमध्ये चौघांची परिस्थिती जेमतेम आहे. यातील काही जण इयत्ता 11वी व 12वीला शिकत होते. सोनाली मरसकोल्ले तर नियमित ट्युशनला जायची. तिचे वेगळे काही करण्याचे ध्येय होते. ती घरून निघाली. तिचा मृतक विजय चांगला मित्र होता. 2 दुचाकीवर ट्रिपल सीट करून एक ठिकाणी भेटून सावनेर मार्गावरील वाकी दर्गा परिसरात जाण्याचा बेत आखला. दुपारी 12:30 ते 1 सुमारास सर्व निघाले. ताजुद्दीन बाबांचा दर्गा गाठला. दर्शन घेतल्यानंतर तेथून 2 किलोमीटर अंतरावरील निर्जन स्थळी वाकी डोहाकडे निघाले. नदीपात्रातील पाणी बघून अर्पितला पोहण्याचा मोह झाला. त्या पाठोपाठ विजय, सोनाली व अंशुल उतरले. अर्पित आणखी खोल पाण्यात गेला आणि अचानक गंटा गळा खाऊ लागला. त्याला वाचविण्यासाठी विजय, सोनाली व अंशुलही पुढे गेले आणि तिथेच घात झाला. बचावलेले साक्षी व मुस्कान हे वारंवार तिकडे पाणी जास्त आहे, जाऊ नका अशा म्हणत होत्या. काही क्षणात अर्पित पाण्यात दिसेनासा झाला. विजय शोधायला गेला तोही वाहत गेला आणि त्या पाठोपाठ सोनाली व अंशुल मदतीसाठी धावली असता त्यांनाही मृत्यूने गाठले. आपले मित्र बुडाल्याने साक्षी व मुस्कानने आरडाओरड सुरू केली. परिसरातील काही नागरिक तिथे आले. घटनेची माहिती खापा पोलिसांना देण्यात आली. तर मृतकांमधील काही मित्र ट्युशनच्या नावावर फिरायला गेले होते. घरच्यांना याची माहिती नव्हती. या घटनेला जवळपास 24 तास झाले, मात्र अद्यापही चौघांपैकी एकाचाही मृतदेह शोध पथकाच्या हाती लागला नाही. या डोहात आजवर अनेकांचा बुडून मृत्यू झाल्याने हा डोह जीवघेणा ठरलाय. या डोहात मरणाऱ्यांमध्ये सर्वाधिक तरुण नागपूर शहरातील आहेत. या डोहात उतरण्यास मनाई असून तसे सूचना फलक लावले आहे, मात्र कुणीही या फलकांकडे लक्ष देत नाही. काही फलक झाडांमुळे लपले गेले आहे. हा डोह खूप खोल असून आत उंच सखल आहे. शिवाय त्याला कपारी आहेत असेही जाणकार व्यक्तींनी सांगितले आहे. या घटनेनंतर मृतकांचे नातेवाईक घटनास्थळी येताच आपली मुले या डोहाने गिळंकृत केल्याचे बघून आक्रोश, आकांत आणि काळीज पिळवटून हंबरडा फोडत होते. या घटनेने कामठी व नागपुरातील जरीपटका आणि नारा भागात शोककळा पसरली असून चौघाही युवकांच्या परिवारावर दुःखाचे डोंगर कोसळले. सुरभी शिरपूरकर, नागपूर, लोकमत.